दादूच चॅनल सबस्क्राईब केलंच नाही, मग बेगीन कशी बाजूची घंटी बी वाजू. आई एकविरा देवीला आणि देव खंडेराला वंदन करून मी दुर्गेश तुम्हा सर्वांचं आपल्या मी ऐकूमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण आज कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहोत. मित्रांनो, खरे सोडे ओळखायचे म्हणजे शिंपल्यातून मोती शोधण्यासारखीच एकदम तीक्ष्ण नजर असायला हवी. आपण कोणत्याही सुक्या मासळीच्या बाजारामध्ये गेलो तर आपल्याला वेगवेगळ्या दर्जाचे सोडे आहेत ते दाखवले जातात. मग जेवढा जास्त दर्जा असेल तेवढा पैकाही जास्त असतो. मग ज्यांची ऐपत असते ते चांगल्या दर्जाचे सोडे घेतात आणि काही ऐपतीनुसार. मग घरी आल्याच्यानंतर समजतं की काही ओरिजिनल सोडे आहेत आणि काही भेसळयुक्त. मित्रांनो, याच विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत की बाजारात गेल्याच्यानंतर खरे सोडे आहेत ते ओळखायचे कसे आणि भेसळयुक्त सोडे ओळखायचे कसे. खरं तर या सर्वांसाठीच मला खूप रिक्वेस्ट येत होत्या, पण त्याहून जास्त सोडे बनवायचे कसे यासाठी जास्त येत होत्या. पण मित्रांनो, सोडे बनवण्या अगोदर म्हणजे त्या डिशचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर त्याच्या अगोदर ते सोडे ओरिजिनल आहेत की नाही याची पहिला काळजी घ्यायला हवी. कारण कोणत्याही डिशचा आस्वाद घ्यायचा असेल तर त्या डिशमधला कॉन्टेंट ओरिजिनल असायला हवा. बाजारात निरनिराळ्या जातीच्या कोळंबी येत असतात. खरं तर कोळंबीच्या 320 जाती आहेत. त्यामधल्या ज्या आपल्या बाजारामध्ये म्हणजे तुमच्या आमच्या बाजारामध्ये ज्या सहज आणि रेग्युलर येतात ज्या कोळंबी, त्याच कोळंबीबद्दल आज आपण बोलणार आहोत. जसं खाडीतली काळी कोळंबी ही चवीला एक नंबर असते आणि तिचे सोडे म्हणजे ती सुकवल्याच्यानंतर तिचे सोडे काही अशा प्रकारचे तयार होतात. हे सोडे तुम्हाला बाजारात 1800 ते 2000 किलोने मिळू शकतात. आता 1800 आणि 2000 किमती बघून किंवा किमती ऐकून अवाक होऊ नका. मला माहीत आहे तुमच्या डोक्यामध्ये काय सध्या विचार चालू असेल की आम्ही जातो बाजारामध्ये आणि बाजारामध्ये सहज कोळंबी आम्हाला 400 ते 500 रुपये किलोने मिळते, मग सोडे इतके महाग का? त्यामागे पण बरीच कारणं आहेत मित्रांनो. होळी कोळंबी ही वजनाला असते मित्रांनो, आणि जेव्हा तिला सुकवण्याची म्हणजे सोडे तयार करण्याची जी प्रक्रिया सुरू होते तेव्हा तिच्या आतला पाण्याचा भाग म्हणजे जे वॉटर कंटेंट असते ते पूर्णपणे निघून जाते आणि जे मुख्य कारण असते तेच निघून गेल्याच्यानंतर तिचे वजन कमी होणे हे स्वाभाविक आहे. आणि मित्रांनो, फक्त तेवढंच कारण पुरेसं नाही आहे. सोडे बनवण्यासाठी लागणारी मेहनत ही खूप चिक्कार मेहनतीचं काम आहे आणि तुम्ही कोणत्याही कोळीवाड्यामध्ये जावा आणि उन्हाळ्याच्या दिवशी हे सोडे सुकवण्याचं काम आहे ते प्रत्यक्ष पहा, खूप मेहनतीचं काम आहे. असो, आता पांढरी कोळंबी. पांढऱ्या कोळंबीचे सोडे काहीसे तुम्हाला अशा प्रकारचे दिसून येतील. त्यानंतर आहे लाल कोळंबी. लाल कोळंबीमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. काहीशे लांब सडक आकाराचे असतात आणि काहीशे अशा सी आकारामध्ये असतात आणि त्यांना सुकवल्याच्या नंतर त्यांचे सोडे काहीशे तुम्हाला अशा पद्धतीने दिसून येतील. त्यानंतर आहे दुधी म्हणजे जिला आपण पांढरी कोळंबी म्हणून ओळखतो आणि याच कोळंबीची समांतर दुसरी जात म्हणजे ही पांढरी तर असते, पण जर तिला निरखून पाहिलं तर तिच्या कवचांवरती हलका तांबडा रंग असतो आणि बारीक बारीक असे टिपके असतात आणि दोघांमधला जर फरक बघितला तर फारसा आपल्याला जाणवत नाही. पण यांना सुकवल्याच्या नंतर यांचे सोडे काहीशे अशा प्रकारचे तुम्हाला दिसून येतील. तुम्ही ग्राफिक्सच्या माध्यमातून आता पाहिलंच असेल. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष या दोन्ही कोळंबीमधला म्हणजेच जे डुप्लिकेट आहेत आणि जे ओरिजिनल आहेत या दोघांमधला प्रत्यक्ष मी तुम्हाला डेमो दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजेल की या दोघांमधला नेमका फरक काय आणि कशी भेसळ होते ते. हे जे तुम्ही सोडे पाहत आहे ते या कोळंबीचे आहेत. हे ओरिजिनल सोडे आहेत आणि यामध्ये जर कोणी भेसळ करायचा प्रयत्न केला तर साधारणतः तुम्हाला अशा प्रकारचे हे भेसळयुक्त सोडे दिसून येतील. तर अशा प्रकारे भेसळ वगैरे होत असते. तर भेसळ फक्त अशाच प्रकारे नाही तर भेसळींचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. तर त्यातला प्रकार नंबर 1, मुशींचे छोटे छोटे तुकडे. म्हणजे मुशी म्हणजे जे बेबीसारखं आपण बाजारामध्ये सहज बघतो ना, ते सुकवल्याच्या नंतर त्यांचे जे तुकडे आहेत ते हुबेहूब सोड्यांसारखे दिसून येतात. तर ते हे देखील त्यांचे तुकडे आहेत हे सोड्यांमध्ये मिक्स केले जातात. आणि त्यातला प्रकार नंबर 2, समजा तुम्ही सफेद कोळंबीचे सोडे घेत असाल तर त्यातही प्रकार आहेत लहान, मध्यम आणि मोठे म्हणजे लार्ज. तर तुम्हाला ते सोडे घेत असताना म्हणजे मोठ्या जर कोळंबीचे सोडे घेत असाल तर तुम्ही तर घेताना तुम्हाला फक्त मोठ्या कोळंबीचे सोडे मिळतात की नाही याकडे लक्ष द्या. कारण मोठ्या कोळंबीसोबत लहान कोळंबी पण त्यामध्ये मिक्स केलेली असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय फरक पडते ओली आणि मोठी कोळंबीचा. वजनाला तर आपण एकसारखेच घेणार ना, म्हणजे वजन केलं तर आपल्याला पूर्ण 1 किलो जर घेतलं तर 1 किलोच मिळणार ना, अर्धा किलो घेतली तर अर्धा किलोच मिळणार ना. हो बरोबर.
पण सुकवण्याच्या अगोदर हीच कोळंबी तुम्ही मार्केटला घ्यायला जा, बाजारात तुमच्या जवळच्या बाजारात घ्यायला जा. ओल्या कोळंबीचा म्हणजेच ओल्या कोळंबीमध्ये छोटी जी लहान कोळंबी असते तिचा भाव वेगळा असतो आणि मोठ्या कोळंबीचा भाव हा वेगळा असतो. मग आता याच दोन्ही कोळंबीला सुकवल्याच्या नंतर जर मोठ्या कोळंबीसोबत लहान कोळंबी जर मिक्स केली तर फायदा नक्की कोणाचा, तुमचा की विक्रेत्याचा? समजलं ना? हुशार आहे तुम्ही. मित्रांनो, सेम बाकीच्या कोळंबीचे सुद्धा असेच होते. मग तुम्ही कोणतीही कोळंबी घ्या, ही वेगवेगळ्या प्रकारची अशी तुम्हाला भेसळ दिसून येणारच. म्हणून कधी पण बाजारामध्ये गेलं तर चांगल्या क्वालिटीचे थोडे पैसे जास्त जातील आणि जास्त जायलाच हवे, कारण का त्यामागे मेहनत आहे. आणि जर तुम्हाला, मी मगाशीच म्हटलं की कोणत्याही डिशचा आस्वाद घेण्यापूर्वी त्या डिशमधला कॉन्टेंट हा ओरिजिनल असायला हवा, त्याचा दर्जा हा चांगला असायला हवा. आणि तो दर्जा तेव्हाच चांगला असणार जेव्हा तुम्ही तो बाजारातून चांगल्या क्वालिटीचा उत्तम माल तुम्ही घरी घेऊन या. मित्रांनो, खरेखुरे सोडे आणि भेसळयुक्त सोडे म्हणजेच मूळ सोड्यांमधला जो काही फरक आहे तो आता तुम्हाला समजलाच असेल, नाही का? मित्रांनो, तुमच्या बाजूला जर तुमचे शेजारी असतील, तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक असतील, त्यांचेसुद्धा अशीच बाजारामध्ये गेल्याच्यानंतर फसवणूक जर होत असेल तर ही फसवणूक आजच त्यांच्यापाशी थांबवा आणि त्यांना आपल्याजवळचा हा जो सोडे स्पेशल म्हणजे बाजारातून सोडे नेमके कसे घ्यावे हा जो आपला व्हिडिओ आहे तो त्यांना दाखवा. आणि पुढच्या वेळेला जर ते कधी बाजारात जातील तर त्यांनासुद्धा तुमच्या वतीने चांगले दर्जेदार सोडे आहेत ते चाकायला देखील मिळतील. मित्रांनो, हा सोडे संबंधीचा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. जर आवडला नाही तर काही टेन्शन घेत बसायचं नाही, बाजूला डिस्लाईकचं बटन आहे, डिस्लाईकसुद्धा करू शकता. मित्रांनो, असाच एक महत्त्वपूर्ण आणि चांगला व्हिडिओ मी पुन्हा लवकरच घेऊन येईन एका छान आणि सुंदर रेसिपीसह. धन्यवाद.